नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खेकड्यांचा रस्सा बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. पाऊस आणि खेकड्यांचा रस्सा, कोकणात या दोघांमधलं नातंच वेगळं आहे. मोठा पाऊस झाल्यानंतर जसं ओढ्याला पाणी येतं, तसं कोकणात घरातील पुरुष मंडळी रात्रीचे खेकडे पकडायला बाहेर पडतात. आपण पाहू शकतो आमचे पप्पा खेकडे घेऊन आले आहेत. आता हे आपण साफ करून घेणार आहोत. सर्वात आधी पप्पांनी खेकड्यांची नांगी काढली आहे आणि आता त्याचे पाय काढत आहेत. खेकड्यांच्या खाली हे आवरण असते ते देखील काढायचे असते आणि नंतर अशा प्रकारे खेकड्यांचे 2 भाग करून घ्यायचे. यातला हा भाग आपण रस्सा बनवायला वापरणार आहोत आणि हे वरचे आवरण फेकून देणार आहोत. आपण पाहू शकतो ही खेकड्यांच्या पोटात ही पिल्लं आहेत. ही पिल्लं आपण पुन्हा पाण्यात सोडून येणार आहोत. सध्या ही बादलीतच ठेवू. हा खेकडा हातातून सुटला आहे. आपण पाहू शकतो खेकडा फुल अटॅक मोडमध्ये दिसत आहे. आपण पाहू शकतो पुन्हा पावसाळी वातावरण बनत आहे. पप्पांचे खेकडे साफ करून झाले आहेत. आता पप्पा खेकड्यांच्या पिल्लांना पाण्यात सोडायला जात आहेत. इथे पाणी साठलंय तिथेच पप्पांनी पिल्लांना सोडलं आहे. 2 बारीक चिरलेले कांदे, 1 किसलेला नारळ, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं, हे सर्व साहित्य आपण वाटण्यासाठी वापरणार आहोत. हे खेकडा आणि खेकड्यांचे पाय आपण असे वेगवेगळे करून घेतले आहेत. याचा वापर आपण रस्सा बनवताना करणार आहोत. सर्वात आधी आपण कढईमध्ये तेल गरम करून बारीक चिरलेला कांदा आपण हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घेणार आहोत. मम्मी खेकड्यांचा रस्सा अतिशय स्वादिष्ट बनवते, म्हणून आजची ही रेसिपी मम्मीच बनवत आहे. लसूण पाकळ्या, ठेचलेलं आलं, किसलेलं खोबरं, वाटणाचे साहित्य व्यवस्थित भाजून झालं आहे. हे सर्व साहित्य थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक वाटून घेणार आहोत. वाटणाचे साहित्य थंड होईपर्यंत खेकड्यांचे पाय आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आत्ता हे आपण चाळणीने गाळून घेऊ. थोडं पाणी घालू. चाळणीने गाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे, नाहीतर खाताना तोंडाला कचकच लागते. चाळणीत हे उरलेलं आपण झाडांना खत म्हणून घालू शकतो आणि परातीतले पाणी आपण हे रस्सा बनवताना वापरणार आहोत. पुन्हा कढईत तेल गरम करून घेऊ. ठेचलेली लसूण, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो, थोडी कोथिंबीर, हळद, मालवणी मसाला,
कोथिंबीर. आता यामध्ये खेकडे घालू. चवीनुसार मीठ. झाकण ठेवू. खेकडे शिजायला 10 ते 15 मिनिटं लागतात. थोडं पाणी घालू. आपण हे मगाशी परातीत गाळलेलं पाणी आहे. आपण पाहू शकतो याला छानपैकी उकळी आली आहे. आता यामध्ये वाटण घालू. गरम मसाला, कोकम. आपण पाहू शकतो मस्त रंग आला आहे आपल्या रश्श्याला. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.